हात लावला रे असं बघ इकडे काय दे तसंच ना काल कसा पडला बाबू इकडे इकडे ये पुढे ये चालव चालव गाडी चालव गाडी बस गाडीवर गाडीवर बस ना बस हीच व्हिडिओ तू दररोज बघायची चालव मोठी गाडी आणि त्याच्या मावशीने दिले पैसे इकडे पप्पा का काढ थांब ना तो काढला नाही गेली मग काय तिथून निघाल अशी आता पहिला ते आला ते का पाहिजे ते बटन तो चालू कर बाळा तिकडे सरक तू बस ना आधी 2 मिनिटं स्टॉप कर मी बसवते
जा बाळा, तो घेऊन गाडी. काय हे सांगा. कुठे घोडा? घोडा कुठे घोडा? कसा चालतो घोडा? घोडा कसा चालतो? खाली दाखव. कसा चालतो घोडा? हा. मेंढी कुठे? मेंढी दीदी पशी सफेद कलरची. दीदी पशी. कशी चालती मेंढी? कुत्रा कुठे? कुत्रा कसा करतो कुत्रा? कुत्रा कसा करतो? जरा कुत्रा. आणि ते बघ कुठे गेली खाली. कसं? हा लाईनीत लाव सर्व. लाव लाईनीत. राहू दे, पडू दे. दुसरा लाव. सर्व घे. हा ठेवून नीट ठेव. बाळा देऊ का तुझा? काय रे? नाही का तिथे तुझा बाळ? हा. घ्या. कुठे तुझं बाळा? कुठे? दाखव बाळा. दाखव. बाळाला काय काय कर, काय कर. काय काय कर? मांडीवर घे. मांडीवर. मांडीवर घे, मांडीवर घे. असं घे, असं घे, मांडीवर घे. यू बाई. हो. जेवायला दे त्याला, जेवायला दे. दूध दे त्याला, दूध दे. त्याची शेपटी कुठे आहे? उंदराची. उंदराची शेपटी. शेपूट कुठे? गाडी. विमान. घे हातात घे. भांडी देऊ का तुम्हाला? तिकडे ते साईडला ते लावायला त्यांना. लावून देऊ का? लावून दे. हां, सगळी लाव. हां. भांडी लाव. दीदी बोलव. आता पुढून काय नाही त्याच्यामध्ये. दीदी लाव ना भांडी पटापटा. सुटून झाली जर स्वस्ताला ते भांडी लावा. थांब 2 मिनिटं फोन घे. त्या भांडी लावडच पहिली मांडली ना. हा तिथे ठेव पिशवी आणि भांडी घे लावून ठेव. हा भांडी लावून घे. बाळा घे तुझा फोन. दीदी फोन कर आईला. मागं भांडला. पिशवी नाही